नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. भारतीय नौदल दिस कार्यक्रमाक राज्यपाल आली हजेरी. राष्ट्रीय महामार्गावर मृत गोरवाक IRB लीक हीन कृत्य, गोप्रेमीला आक्रोश. कारवारात MLC निवडणुकीचो BJP तर्फेन मतप्रचार. प्रसंग येयल्यार शाळा बंद करचो निर्धार, राज्य शिक्षण मंत्री. जोयडा आरोग्य विभागा खंयच्यान एड्स विरोधात जनजागृती. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळात दिसदिसाक चोरेन गायी गोरवां विकच्या प्रयत्नात वाढ. आत पळया सविस्तर खबरो. भारतीय नौकादल दिस कार्यक्रमाक राज्यपाल आली हजेरी. कारवार. भारतीय नौका दिसाच्या निमित्तान कारवारच्या कदंब नौकादलाच्या आवारात नौका दिवस आचरण कार्यक्रमात राज्याचे सन्मान्य राज्यपाल श्री तावरचंद गेहलोत हेमका कारवार अंकोला क्षेत्राची आमदार श्रीमती रुपाली नायक हेमी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि नौकादल दिसाच्या कार्यक्रमात भाग घेलो. या वेळार नौकादलाचे वरिष्ठ अधिकारी, नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हाधिकारी, जिल्हा पंचायत CEO, BJP कारवार ग्रामीण मंडळ तसेच कारवार नगर मंडळाचे अध्यक्ष हजर आशिले. मैं आप सबको सादर नमस्कार करता हूं और आपका हार्दिक स्वागत करता हूं. नौसेना दिवस की हार्दिक बधाई और शुभकामनाएं देता हूं. हम जानते हैं कि भारतीय सेना दुनिया की श्रेष्ठतम सेनाओं में से एक है और नौसेना इसका महत्वपूर्ण अंग है. देश भर में आजादी के 75 वर्ष के अवसर पर आजादी का अमृत महोत्सव मनाया जा रहा है. सेना और नौसेना के लिए आज का दिन अत्यधिक महत्वपूर्ण है. इसी दिन सन 1971 में नौसेना के जंगी जहाजों ने कराची बंदरगाह पर हमला करके तबाही मचाई थी, जिसके फलस्वरूप जल्द ही युद्ध समाप्त हुआ और हमारे देश ने एक ऐतिहासिक जीत दर्ज की. उस दिन से लेकर हर वर्ष हम नौसेना दिवस मनाते हैं. भटकळ शहरात दिवसात चोरेन गायी गोरवा युक्त प्रकारात वाढ. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ शहरात दिवसात चोरेन गायी गोरवा युक्त प्रकार वाढते असत. आयतार रात्री तालुक्याच्या गुड्डळी गावात घरादारात बसलेल्या गायी तोंड व्हायले. पोलिसांक गुप्त माहिती मिळाली त्यांना कारवाई करताना कारकळच्या जमील हुसेन आणि किन्नी गोळीच्या मुस्तफा मोहम्मद हेमका अटक केली. हेमी वापरलेली मारुती ओमनी सुद्धा जप्त केली. हेमगेलबरा आशिल्लो कुंदापूरचो आरोपी जब्बार व नगर चुकून धावून गेलो तरी पोलीस तेगेल मार्गार आसात. हे प्रकरण भटकळच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झालं. राष्ट्रीय महामार्गावर मृत गोरवाक IRB ले हीन कृत्य, गोप्रेमीलो आक्रोश. भटकळ. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या शिरूर हिंगा रस्ता अपघातात मरण जाल्ली गोरवा IRB वाहनाक बांधून राष्ट्रीय महामार्गात फरफटात ओढ व्हरची अमानवी घटना घडली. हे बद्दल सार्वजनिकान आक्रोश व्यक्त केला. भटकळ तालुक्याच्या शिरूर टोलाक संबंधित 1033 या वाहनान रस्त्यार अपघातात जाल्ली 2 गोरवा IRB वाहनाक बांधून ओढची व्हिडिओ सध्या सोशल मीडियाचेर व्हायरल जाला. तेजेन गोप्रेमी मनां दुखलात. या घटनेचे खंडन करून
IRB कंपनीच्या बेजबाबदारीपणाच्या विरुद्ध सोमवाराक 10 घंट्यार आंदोलन करतले अशें हिंदू संघटनेन ताकीद दिला अशें कळयलां. जोयडा आरोग्य विभागाकडच्यान एड्स विरोधात जनजागृती. जोयडा विश्व एड्स दिना निमित्त आरोग्य विभागाकडच्यान जोयडा हिंगा विविध उपक्रम आणि मार्गदर्शन उपक्रम राबोवन एड्स रोगा विरोधात जनजागृती केली. ह्या वेळार तालुका वैद्यकीय अधिकारी सुजाता उक्कली, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी विजय कुचगिरी, गुंद प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेड्डी, जोयडा डिप्लोमा कॉलेजचे शिक्षक दर्शन, कर्नाटक जानपद विश्वविद्यालयाचे विद्यार्थी सालियन संतोष, केसल रॉक प्राथमिक आरोग्य केंद्र, डिग्गी आरोग्य केंद्राचे अधिकारी, महिला आरोग्य सहाय्यक, ICTC केंद्राचे पदाधिकारी, रेड रिबन क्लब अशा कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सालियन संतोष हेमी केले, तर आभार वासू हेमी व्यक्त केले. प्रसंग येयला शाळा बंद करचो निर्धार राज्य शिक्षण मंत्री श्री BC नागेश. कारवार. कोरोनाची दुसरी लाट कमी जाली आणि सहस्थिती जातयर आसतनाच शाळा सुरू जाली, पण बरेच कडेन विद्यार्थ्यांक कोरोनाची लागण जाल्ले विद्यार्थी मेळू लागिल्ल्यान विधानसभेत ह्या विशयाचेर चर्चा जाली. त्या वेळार प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण मंत्री श्री BC नागेश यांनी सांगले की राज्याच्या काही शाळा कॉलेजात तितूंत वसती शाळेत कोविड संक्रमित संख्या वाढू लागील दिसून येयले. तेजेन विद्यार्थ्याच्या पालकाक भय दिसची सहज जाल्यार विद्यार्थ्याले आरोग्या कडेन खेळ खेळनात. पालकान भिवची काही गरज ना अशी तेमी धैर्य दिली. कोरोना प्रकरण वाढले अशी दिसून येयल्यार तेजेर कितें क्रम घेवं जाय हेजेर पूर्व तयारी करतले. अकस्मात शाळे वर्ग आणि परीक्षा थांबवत जाल्यार ते बी क्रम घेतले, पण विद्यार्थ्याल्या आरोग्याचेर दुष्परिणाम जाता अशें कळून येयल्यार शिक्षण खाते कठीण क्रम घेतले. आयच्या तज्ञाच्या मता प्रमाणे कोणी काळजी करची ना. गरज पडल्यार शाळा कॉलेज बंद करचो निर्धार घेतले अशें राज्य शिक्षण मंत्री श्री BC नागेश यांनी प्रसार माध्यमांक कळयले. कारवारात MLC निवडणुकेचो BJP तर्फेन मतप्रचार. कारवार. कारवारात आज MLC निवडणुकीच्या संदर्भात शहराच्या कन्नड भवन सभाभवनात आयोजित केलेल्या मतप्रचार कार्यक्रमात BJP अभ्यर्थी श्री गणपती उळवेकरा वतीन प्रचार केलो. या वेळार अभ्यर्थी श्री उळवेकर हेमी आपल्याक निवडण्याची अपेक्षा केली. या वेळार आमदार श्रीमती रुपाली नायक, नगरसभा अध्यक्ष, सदस्य, पक्षाचे मुख्यस्थ तसेच पक्षाचे कार्यकर्ते हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.